तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे तीन चाकी बुलेटसारखे दिसणारे काय आहे? हे बुलेट ट्रॅक्टर आहे. या तीन चाकी बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती केली निलंगा येथील मकबूलभाई शेख यांनी. हे काय कामाला येते पाहूयात. या बुलेटची रुंदी 32 इंच आहे. 4 फूट सरीत सहज काम करू शकतो. हे ट्रॅक्टर एका वेळेस 20 फूट जमिनीची फवारणी करतो. बुलेट ट्रॅक्टरवर चालणारे रिपर म्हणजेच सोयाबीन कापणी यंत्र नवीन तंत्रज्ञान वापरून या रिपरची निर्मिती मकबूल शेख यांनी केली. हे रिपर ऑइल प्रेशरवर चालते, यामुळं व्हायब्रेशन कमी होते, यामुळं शेंगा फुटणार नाहीत. 10 HP पॉवरमध्ये 3 व 4 चाकी असे 2 प्रकारचे बुलेट ट्रॅक्टर बनविले आहेत. हा छोटा बुलेट ट्रॅक्टर शेतीच्या मशागतीची सर्व कामे करतो. अगदी 1.5 टनापर्यंत ट्रॉलीही ओढतो. 1,70,000 सामान्य शेतकऱ्यांना हातभार लावणारा हा ट्रॅक्टर पेरणी, कोळपणी, 20 फूटपर्यंत फवारणी, नांगरणी, रोटावेटर, मळणी यंत्र, सरळ पाळी, 3 फणी मोगडा, बागायत फवारणी, पाण्याचा पंखा, जनरेटर यासोबतच शेतातील सगळी कामे सहजपणे करतो. मकबूलभाई शेख यांनी आणखीन काही अवजारांची निर्मिती केली आहे. त्यात इलेक्ट्रो 1, 3 चाकी बॅटरीवर चालणारे यंत्र प्रदूषणात वाढ होऊन निसर्गास हानी निर्माण होत आहे. डिझेलचे वाढते दर यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांसाठी बॅटरीवर चालणारे 3 चाकी ट्रॅक्टरची निर्मिती केली. कमी वजन, कमी किमतीत इलेक्ट्रो 1 ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. पॉवर टिलर 5 HP मध्ये 2 चाकी पॉवर टिलर अगदी कमी किमतीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होत आहे. यावर पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी अशा अनेक क्षेत्रातील कामे शेतकरी करू शकतो. 1 लिटर डिझेलमध्ये 2 तास चालतो. पॉवर विडर 5 HP मध्ये 3 चाकी तयार पॉवर विडरची निर्मिती केली. शेतातील सर्व काम करू शकतो. 1 लिटर डिझेलवर 2 तास चालू शकतो. कमी किमतीत कमी खर्चात शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर उपलब्ध आहे. याची सर्व देशात विक्री होत आहे. यावर पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, उसाला मती लावणे अशी अनेक अवजारे या यंत्रावर चालतात. शेतकरी अतिशय कमी वेळेत कमी खर्चात शेती करू शकतो.